नमस्कार मैत्रिणींनो, जयराणी क्रिएशनमध्ये आपलं स्वागत आहे. सुंदर असं तोरणाच्या मधलं महालक्ष्मीचं एक सुंदर रूप मी तयार करत आहे. खूप मैत्रिणींचा रिप्लाय होता की ताई चेहरा कसा बनवता देवीचा ते सांगा. आधी मळवट भरून घेतलं, त्याच्यामध्ये देवीला कुंकू लावून घेतलं. मळवटासाठी येलो कलर वापरला आहे, तसंच बॅकग्राऊंडला ऑरेंज कलर वापरून त्याच्यामध्ये गोल्डन कलर टाकत आहे. सुंदर असे डोळे तयार करत आहे. डोळेसुद्धा व्यवस्थित करणं गरजेचं आहे. देवीचा सगळा फेस डोळ्यांवर डिपेंड असतो. किती सुंदर रूप दिसतं बघा तुम्हीच. अशाच प्रकारचे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी जयराणी क्रिएशन या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तसंच इन्स्टावरती सुद्धा स्वप्ना चौधरी म्हणून जयराणी क्रिएशन हे माझं आहे, तर त्यालासुद्धा लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. कसं झालं आहे ते कमेंट करून सांगा. नमस्ते, थँक्यू.